हाय फ्रेंड्स, मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या गौरी डिश या चॅनलवरती। आणि उपवास म्हटलं की सगळ्यांना तेच साबुदाणा आणि तेच फराळाचं करून बोर होतं। तर म्हणूनच आपण बनवूया मस्त क्रिप्सी आणि खमंग असे साबुदाणा वडा। तर बघूया त्यासाठी काय काय लागतं साहित्य ते। तर इथं मी 7 ते 8 तास मस्त असा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त भिजलेला आहे। 7 ते 8 तास भिजत घालायचा। त्यानंतर बटाटे उकडून घेतलेले आहेत। बटाटे सुद्धा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या। हे बघा मस्त असे बटाटे सुद्धा शिजलेले आहेत। आणि चवीनुसार मिरच्या घ्यायच्या। मिरच्यांऐवजी तुम्ही लाल तिखट सुद्धा घेऊ शकता। चवीनुसार मीठ घ्यायचं। त्यानंतर भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे, हा खूप बारीक नाही करायचा। आणि त्यानंतर आता आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते किसणीच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने मस्त असे बारीक करून घ्यायचे आहे। हे बघा याप्रमाणे, किंवा थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण किसणीने छान असे बारीक होतात। त्यानंतर आता भिजलेले साबुदाणा आता यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर चला मग आता आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि मीठ टाकून बारीक करून घेतलेली आहे पेस्ट, ती सुद्धा टाकून घ्यायची। त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं। हे बघा याप्रमाणे पूर्ण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। चला तर मग आता कसे बनवायचे ते बघूया। सोपे आहेत खूप। हातामध्ये छोटासा गोळा घ्यायचा आणि असा प्रेस करायचा। हे बघा, तुम्हाला हवे असल्यास छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार त्याची साईज बनवू शकता। थोडेसे छोटेच बनवायचे म्हणजे आतून सुद्धा छान तळले जातात। हे बघा मस्त। आणि दुसरीकडे आता उपवासाचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे शेंगदाण्याचं। तुम्ही जे वापरता ते तुम्ही यूज करा। आणि तेलसुद्धा मस्त गरम झालेलं आहे। आणि यामध्ये आता आपण सर्व वडे टाकून घेऊया। उपवास म्हटलं की सारखा साबुदाणा भगर आणि तेच फराळाचं करून सगळ्यांनाच बोर होतं। म्हणून नक्की करून बघा। छान स्वादिष्ट असे क्रिप्सी साबुदाणा वडा। तर यामध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही आणि मस्त असे छान तळल्या गेलेले आहेत आपले वडे। बघा दोन्ही साईडनी छान सोनेरी कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे। आणि तेलसुद्धा जास्त राहत नाही यात, खूप पूर्ण तेल निथळून जातं यामधून। हे बघा मस्त छान फुगलेले सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता। आणि हे बघा मस्त छान गोल्डन कलर आलेला आहे आता वड्यांना। आणि पूर्ण तेल कढईत छान असं निथळून घ्यायचं। हे बघा मस्त एकदम छान क्रिप्सी वडे तयार झालेले आहेत। सर्व मी आता काढून घेते। आणि दुसरे टाकते आणि सर्वच याप्रमाणे तळून घेते। तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। हे बघा मस्त आपले वडे तयार झालेले आहेत। आणि मी तुम्हाला आतून दाखवते कशा प्रकारे मस्त तळल्या गेलेत की नाही ते। आणि तेलसुद्धा अजिबात नाही आहे वरती त्याच्यावरती। आणि हे बघा आतून सुद्धा मस्त तळल्या गेलेले आहेत, अजिबात कुठेही कच्चे राहिलेले नाही आहेत। तर नक्की करून बघा साबुदाणा वडा। आणि दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत सर्व करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। भेटूया अशाच नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।